भारतीय सशस्त्र क्रांतीचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1845 शिरडोन पनवेल तालुक्यात झाला. त्यांच्याच या जयंती सोहळ्याचे आयोजन करून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी क्रांतीवीर सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांचे संस्थापक अध्यक्ष आणि रायगड भूषण पुरस्काराने सन्मानित नामदेव फडके यांच्या संकल्पनेतून आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या 171व्या जयंती सोहळ्याचे आयोजन दिमागदार पद्धतीने खारपाडा येथे संपन्न झाले. यावेळी वासुदेव बळवंत फडके यांच्या जयंती उत्सवानिमित्त भव्य अशा मिरवणूक रॅलीचे आयोजन देखील या दरम्यान करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून विनोदी सुप्रसिद्ध अभिनेता मकरंद नासपुरे आणि अभिनेत्री संजीवनी जाधव यांनी विशेष उपस्थिती दर्शवली होती आणि या सोहळ्याच्या माध्यमातून या दोन्ही कलावंतांचा यथोचित असा सन्मान देखील करण्यात आला. खऱ्या अर्थाने या संस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष नामदेव फडके यांनी नेहमीच दीनदुबळ्यांना आणि होतकरू विद्यार्थ्यांना समाजातील मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले आहेत आणि हेच बाब लक्षात घेता मकरंद अणासपुरे यांच्या हस्ते समाजसेवेचा अविरत विडा उचलणाऱ्या नामदेव फडके यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून आपली एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या मकरंद अणासपुरे यांनी देखील उपस्थितांना योग्य ते मार्गदर्शन केले व रायगड भूषण पुरस्काराने सन्मानित नामदेव फडके यांच्या सामाजिक कार्याचाही गौरव केला. स्वातंत्र्यानंतरच्या काळात पुतळे उभे करण्यासाठी किती माणसं आपण तयार केली याचा अंतर्मुख होऊन विचार केला तर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर त्यात दडलेलं सापडेल. स्वातंत्र्यपूर्व काळात या सर्व रथी महारथींनी आपले प्राणाची आहुती दिली की केवळ आपण सर्व चांगले व्हावं, हा देश स्वतंत्र व्हावा, हा स्वावलंबी व्हावा. नामदेव फडके त्यांच्याबद्दल बरंच काही मी वाचतोय, खूप त्यांचं कार्य निस्वार्थ समाजसेवा मी वाचतोय. मला एक नेहमी नामदेवशी वेगळं काही चांगलं सांगण्याची गरज नाही, कारण तुम्ही अजून राजकारणात गेलं नाही आणि जाणारे नाही ते तुम्हाला खात्री आहे. तेच तुमच्या तांदूळपणाचं लक्षण आहे. बहुतांशी समाजसेवा ही राजकारणातल्या एंट्रीसाठी केली जाते. सुरुवातीला आपलं समाजसेवा करायची, नंतर समाजाची अशी करायची. 2 वर्षाचं ग्रंथ कसावं, 15 बिल्डिंग झाले असा आपल्याला प्रश्न जनसामान्यांना पडत राहतो. त्यांचं उदिन तेवढा असू शकतो नगरसेवक. या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या मान्यवरांचा मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन सन्मान करण्यात आला. तसेच क्रांतिकारी सेवा संघाच्या विविध पदाधिकाऱ्यांची नियुक्ती या दरम्यान करण्यात आली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. व्हिडिओ जर्नलिस्ट सूरज भगतचा स्वप्नाली देसाई यांचा रिपोर्ट.